काढून दाखव असा मला दाखव. वा वा वा. अरे काम आ रहा है. लागत तिथे चालू करायचा लाव ना कन्सर्ट. झालं तू
किलो काय सांगितलं? 15 नंबरमध्ये कापून. पहिले 2 आहे. इथं एक पाहिजे. आणि उडा चालू करायचा असला पत्ती भेटेल. लाव ना कॅन्सल. आम्ही आता एवढं संपून येतो पाहिजे तारखेला. या बाजूला यायचो माझ्या या बाजूला इकडून मागून ये या बाजूला त्या बाईला बसायचं हॅलो हां बोल हो नाही आम्ही देतो 1 मिनिट आम्ही बाहेर कसं आहे निशान मज्जा आहे ना खूप मजा काही नाही लवकर आल्या मी पावणे आपण काल सुरुवात छोट्या ह्याच्यावर केलं तरी भाजलंच जातं.